मोगाच्या भावानी बहिणीनो, आमची क्रिस्ताव लोकां 16th सेंचुरीमध्ये कन्वर्टेड झाली. कसे झाले, कितें झाले ते वेगळी स्टोरी आसा. ते झाले. आमच्या फादरांनी बरे शिकयले, दुतन शिकयली, डिसिप्लीन शिकयली, कशे रावचे, टाय कोट घालून कशे रावपाचे, कशे उलोवपाचे, कशे रिस्पेक्ट दिवचे, हे सगळें शिकयलें. बरें आसा त्यांची सिस्टीम सगळी बरी आहा. सगळी सिस्टीम बरी आहा. हांव कितें तांकां नांव धरत ना. एक काम केलें त्यांनी, एक काम करूंक ना बरें. त्यांच्या मिशनरीत व्हडले कॉलेजीस त्यांनी खोडले ऑल ओव्हर इंडिया. पण आमच्या लोकांक त्यांनी एज्युकेशन प्रॉपर दिवंक ना. म्हणजे ती कितें करतात, ती पैशासाठी एज्युकेशन सिस्टीम केल्ली आसा. म्हणजे भायरच्या लोकांकडून ती पैसे घेतात, डोनेशन घेतात, मॅनेजमेंट कडून ॲडमिशन दितात. हे चुकीचें आसा. आमच्या लोकांक तुम्ही पहिले व्हडले करात. एकदा व्हडले जाली, माझ्यासारखी एक ॲडव्होकेट झालो, आणि कोण तहसीलदार झालो, कलेक्टर झालो, PSI झालो, आणि कोण बिझनेसमॅन झालो, आणि सगळे असे झाले तर तुमकां बरें आना. तुमकां वाचू शकतात कोणी पण. ऑलिव्हन बरेटो कितें पण गडबड केली तर ताका वाचू शकतात. काय ऑलिव्हन बरेटोन कितें केलें माहीत आहा? बिशप हाऊस बांधले आणि तिकडे चर्च बांधता. चुकीचें आसा. आमच्या लोकांक व्हडले कर. आमच्या लोकांक व्हडले केली की बाकीचे आमची लोकां एवढी चांगली आसात मनातून की फादरांक आनी सिस्टरांकी पोसू शकतात म्हणजे काय, तांकां ओल्ड एज होममध्ये धरून गावागावात तांकां पोसू शकतात. अशी आमच्या लोकांची क्षमता आसा आणि मन आसा, किंवा त्यांची एक तांकां एक हे लागली आसा. म्हणजे लोकांची सेवा करूची एक सिस्टीम त्याच्या अंगात भरलेली आसा. पण तुम्ही एक काम करत नात. ऑलिव्हन बरेटो जे करूंक ना, त्याने एज्युकेशन दिवंक ना. तुम्ही नर्सिंग जर आमच्या, म्हणजे एक्झाम्पल सांगता, आमच्या चेडे जे आसात सिंधुदुर्ग डायसिसमध्ये, चेडे आसा, फक्त नर्सिंग जर केली का ना, 500 नर्स केले, आणि तुम्ही UAE, अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया हैसर धाडले का ना, तांकां 2.5, 3, 4 लाख रुपये सॅलरी आसा. आणि त्यांनी जर तुमचे का ना, तुमकां जर दिले, चर्चमध्ये दिले, बिशपाक दिले, तर तुमचे बल्ले म्हणजे तुम्ही व्यवस्थित राहू शकतात. खाऊन पिऊन व्यवस्थित राहू शकतात. तुमकां पोसू शकता आमची लोकां काय असे दुश्मन काय करत नात. हे तुम्ही चुकीचे करतात. आमच्या लोकांकी तुम्ही सिस्टीम, एज्युकेशन सिस्टीम आमच्या खोललेली आसा, आमच्या लोकांसाठी खोललेली आसा फर्स्ट प्रिफरन्स. पण ते तुम्ही करत नात. तुम्ही डोनेशन घेतात, आमच्या लोकांना डोनेशन घेतात, रडयतात, ॲडमिशन देऊन रडयतात. हायर एज्युकेशन नर्सिंगचे जे ॲडमिशन देत नात. बिशपान म्हणजे ऑलिव्हन बिशप बरेटो स्कॉलरशिप 5 lakhs फॉर मेरिटरीज पर्सन. चल तू एक नर्सिंग करून ये, आणि तुका हांव बिशपान ऑलिव्हन बरेटो म्हणूंक जाय. हांव तुका खंय धाडटा, लंडनाक धाडटा. तुका नर्सिंग करूचें आसा, चल तुका हांव नर्सिंग कर, तुका हांव ऑस्ट्रेलियात धाडटा. आणि त्यांची ओळख आसा सगळीकडे मिशनरीची. आणि फादर आणि बिशप लोक सगळे करू शकतात, पण हे करत नात. हेच माझ्या तकलीतना घुसलेले आसा. आणि ते माझे अनाइनमेंट जाऊन देत. आणि तो खोटारडो का ना, जज अलेक्स डी मेलो खोटारडो. कित्याक आपल्या बहिणीची कळकळ लागली ताका. बहिणीचो घव बरो आसलो, पण हेणी का ना आग लावून त्याचे बहिणीचे अनाइनमेंट केले. आणि आमच्यासारख्या माणसं अनाइनमेंट करूंक जायना. तो काय देव आसा. आणि 30 अनाइनमेंट हे सगळे खोटे आसात. अलेक्स डी मेलोचे 30 अनाइनमेंट सगळे खोटे आसात नियमाप्रमाणे. म्हाका जर सगळे ॲप्लिकेशन मिळाले, आणि हांव जर तेजे आयले आनी स्टडी सगळे ॲप्लिकेशन फेल तेजे, ह्यो खोटाडो जज. आणि असे तिने कॅनॉन लॉ काय वेगळे ना, हे भोगस आसा. आणि हे कॅनॉन लॉ प्रमाणे तुम्ही जर लोकांक गुंतयले असे केले ना, समाज आमचो रावचो ना. हे फादर ना. आणि तुम्ही सिस्टीम माझे अनाइनमेंट गेले बोंबलत, म्हाका नाका अनाइनमेंट बोंबलत गेले, माझे कोर्टातून काजार झाले आसा दुसऱ्या बायलेची. पण आमच्या लोकांक ना बरे एज्युकेशन मिळूंक जाय. बरे जर बिशप हाऊस का ना 5 करोडचे जे गेले बोंबलत विकून टाका ते. आणि आमच्या लोकांक का ना नर्सिंग बनवा तुम्ही, जास्त नका. हे तुमचे सोडून द्या. तुम्ही कितें
हे असा किती म्हणतात तुम्ही MBA BBA ते सोडून द्या, फक्त नर्सिंग. ओके, हे ऑलिन बरेटो बिशप आणि अलेक्स डिमेलो नेक्स्ट बिशप स्कॉलरशिप फॉर कॅथलिक सिंड्रोडायसिस.